फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे ब्रोझेटेलेस सिरप. ब्रोझेटेलेस सिरप यामध्ये कंटेन आहे लिओसल्बुटामॉल सल्फेट, ॲम्ब्रॉक्झल हायड्रोक्लोराईड अँड ग्युनाफेन्साईन सिरप. यामध्ये लिओसल्बुटामॉल सल्फेट हे 0.5 mg, तर ॲम्ब्रॉक्झल हायड्रोक्लोराईड 15 mg आणि ग्युनाफेन्साईन हे 50 mg असते. ब्रोझेटेलेस सिरप हे शुगर फ्री सिरप आहे. हे खोकल्यासह श्लेष्माच्या उपचारात वापरले जाणारे एक संयोजक औषध आहे. ते नाक, श्वसन नलिका आणि फुफ्फुसातील श्लेष्मा पातळ करते, ज्यामुळे खोकला बाहेर पडणे सोपे होते. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत: उलटी येणे, चक्कर येणे, मळमळ, खास सुटणे. याचे वेगवेगळे ब्रँड्ससुद्धा आहेत, जसं की ॲब्रोडाईल एलएस सिरप, डेक्सकेअर एलएस सिरप, कोडकफ एलएस सिरप, ॲप्टस एलएस सिरप आणि ॲसिरिल एलएस सिरप. असे अजून पण कप सिरप आपण यापुढे बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.